मल्लेवाडीत म्हैसाळ कालव्यात पडून जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू। मल्लेवाडी तालुका मिरज या ठिकाणी बेडग रस्त्यावर म्हैसाळ योजनेच्या कालव्यात पडल्याने सुदर्शन सुरेश माने वय वर्ष 23 राहणार बेडग रोड मल्लेवाडी या दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला। मल्लेवाडी येथे शेती करणारा सुदर्शन माने हा MH09 AX 9326 या दुचाकीवरून दिनांक 26 रोजी रात्री 8:30 वाजता मल्लेवाडी ते बेडग रस्त्याने घरी जात होता। चव्हाण वस्तीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर वळणावर भरधाव दुचाकीसह म्हैसाळ योजनेच्या कालव्यात पडून तो गंभीर जखमी झाला। सुदर्शन यास त्याच्या नातेवाईकांनी उपचारासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते, मात्र पाण्यात बुडाल्याने व डोक्यास मार लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले।